पुढच्या 4 तासात मुंबईसह कोकण आणि मराठवाड्यात पावसाचा वेधशाळेचा इशारा. विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि पावसाची शक्यता. उजनी धरणाची पाणी पातळी 4% वाढली, तर जोरदार पावसामुळे पंढरपुरातील येवती तलाव 2 दिवसात 80% भरला. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर मराठवाड्यात दमदार पाऊस. बीडमधल्या लेंडी नदीला पूर, तर जालन्यामध्ये मुसळधार पावसामुळे रस्त्यांना नद्यांचं रूप. एस जयशंकर आणि अश्विनी वैष्णव यांनी स्वीकारला पदभार. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर पुन्हा रुजू, तर रेल्वेचं इंजिन अश्विनी वैष्णव यांच्याकडेच. नितीन गडकरींकडे पुन्हा रस्ते वाहतूक खातं. मुरलीधर मोहोळ सहकार खात्याचे राज्यमंत्री. रक्षा खडसेंना क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्रीपद, तर प्रतापराव जाधवांकडे आयुष मंत्रालयाचा स्वतंत्र पदभार. मणिपूरमधली हिंसा थांबवणं गरजेचं. नागपूरमधल्या भाषणात सरसंघचालक मोहन भागवतांची मोदी सरकारला सूचना. लोकसभेचे निकाल असे का लागले यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पडत नाही. सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. प्रक्षोभक विधानांवरनं सर्वच पक्षांवर ताशेरे. कॅबिनेट मंत्रीपद न मिळाल्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटात काहीशी खदखद. श्रीरंग बारणे आणि अण्णा बनसोडेंनी व्यक्त केली नाराजी. आपण आणखी 4 महिने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असू, नोव्हेंबर महिन्यानंतर पदावरती नसणार. जयंत पाटलांचं सूचक वक्तव्य. June 15 एक राज्य एक गणवेश योजनेची अंमलबजावणी. शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. अंबरनाथ तालुक्यामधल्या मलंगगडावरील घरावर दरड कोसळली. मुलाला वाचवताना वडिलांचा मृत्यू, तर आई जखमी. भिवंडी तालुक्यामधल्या सरवली MIDC एका कारखान्याला भीषण आग. गेल्या 7 तासांपासून आगीवर नियंत्रणाचे प्रयत्न सुरू. आगीचं कारण मात्र अस्पष्ट. जम्मू हल्ल्यातील दहशतवाद्यांकडे पाकिस्तानी मार्किंगची हत्यारं. अमेरिकन बनावटीच्या M4 कारबाईमधनं गोळीबार केल्याचं उघड. 2 दहशतवाद्यांचे फोटो प्रसिद्ध. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.